मटकीला जास्त कसे मोड आणायचे, मला खूप जणांनी कमेंट केल्या होत्या की तेच ते तुम्ही दाखवा म्हणून, तर त्यासाठी मी तुम्हाला दाखवते. तर मटकी काय करायची, गावठी पण असते आणि पुणेरीक असते. जरा गावठी बारीक असते आणि दुसरी असते ती थोडीशी मोठी असते. तिला काय करायचं, स्वच्छ धुवून घ्यायची आणि सकाळची भिजत जर घातली का नाही, तर संध्याकाळी जसं सकाळी 7 भिजत घातली तर संध्याकाळी 5-5:30 वाजेपर्यंत ती चांगली भिजली जाते, मग बांधून ठेवायची. आणि दुसऱ्या दिवशी सकाळी 10-11 वाजता जर खुलली ना, तर बघा हे अशा प्रकारे मोड येतात. आणि अजून एक गोष्ट, कधी पण मटकीला काय करायचं, कॉटनच्या कपड्यामध्ये बांधायचं. तर हा कॉटनचा कपडा आहे बघा, आणि ही देशी मटकी आहे बघा, कसे मोड आलेत बघा, मस्त एकदम बघा, अशा पद्धतीनं मोड येतात. आणि काय करायचं, मटकी भिजत घालताना स्वच्छ धुवून घ्यायची, भिजल्यानंतर पण स्वच्छ धुवून घ्यायची, म्हणजे चिकट होत नाही, वास येत नाही. आणि ही मटकी काय करायचं, एखाद्या स्टीलच्या डब्यामध्ये तुम्ही पॅक बंद जर भरून ठेवली, तर कमीत कमी ही तुमची 4-5 दिवस अशीच मटकी राहणार. पण ह्याला पाण्याचा अंश जरा पण नाही पाहिजे. 4 दिवस अजून ह्याला चांगले मोड येतात आणि एकदम चवदार अशी होतात. बघा किती भारी मोड आलेले. अशा पद्धतीनं तुम्ही भिजत घाला आणि कॉटनच्या कपड्यामध्ये बांधा. मटकीची जर टिप्स तुम्हाला जर आवडली असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर भी करा.